अकोला जिले के सराला गांव में दूषित पानी के कारण 100 से अधिक डायरिया के मरीज मिले हैं, जिससे ग्रामीणों ने चिंता जाहिर की है। जानकारी देते हुए स्थानीय ग्रामीणों ने बताया कि बार्षी टाकली तहसील के सराला गांव में दूषित पानी के कारण ग्रामीणों में मतली, उल्टी और दस्त हो रही है। जहाँ गांव में स्वास्थ्य टीम के पहुंचने के बाद 165 घरों का सर्वे किया गया, जहाँ 59 से भी अधिक लोगों में डायरिया के लक्षण पाए गए। इस दौरान उन्हें 59 से ज्यादा मरीजों में डायरिया के लक्षण दिखे, जिन्हें सिर्फ सिलाइन दी गई थी। जैसे ही पत्रकारों की टीम गांव में पहुंची तो स्वास्थ्य विभाग और अधिकारियों तथा जिला परिषद सीओ की टीम गांव में प्रवेश कर गई। पिछले 4-5 दिनों से स्वास्थ्य विभाग की ओर से कोई नोटिस नहीं लिया गया है, ऐसा आरोप भी स्थानीय ग्रामीणों ने प्रशासन पर लगाया है। माझं नाव किरण पवार आहे। मी टंकी वरती गेलेलो होतो आणि पाणी एक बकेट भरून आणलेली आहे, त्याच्यामध्ये घाण आहे आणि गढूळ पण पाणी आहे। तो पाणी खाली सॅम्पलसाठी आणलेलं आहे, सॅम्पल दाखविले आहे। तर आता टंकी धुण्याकरिता त्यांना सांगितले आहे, धुवून काढा म्हणे डबल। टाकेत कसे आहे? टाकेत घाण पाणी आहे, गढूळ पाणी आहे। हो, हेच पाणी नळ पुरवठामध्ये आहे। आज आमच्या गावामध्ये तरी मंगळवारपासून हा उलटी आणि जुबेरचा आजार चालू झालेला आहे आणि आतापर्यंत कोणी या गावामध्ये कोणी रिस्पॉन्स घेत नव्हतं। ग्राम शोक पण आमच्या गावामध्ये येत नव्हता आणि आम्ही त्यांना वारंवार सांगून बी पण ते येत नव्हते। आज आमच्या गावामध्ये सरासरी 100-150 लोक आजारी झालेले आहेत आणि काही लोक आणखी आजारी पडायच्या याच्या स्थितीमध्ये आहेत आणि ते जो ग्राम शोक आहे आमच्या गावामध्ये, त्याचे 3 दिवस व्हिजिट आहे पण ते 1 दिवस बी येत नाही। आम्ही गावकऱ्यांना कोणाजवळ जायचं आणि कोणाजवळ काय सांगायचं हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे आणि ते वारंवार वाल लिकेज आहे आमच्या गावातले आणि त्या वालमुळे ते जो खराब पाणी येते, घाण पाणी आम्हाला पिण्यामध्ये येते आणि त्याच्यामुळे आम्हाला जुबेर डायरियाचा याचा त्रास होत आहे आणि गोरगरिबांना, शेतमजुरी करणाऱ्या लोकांना आज प्रायव्हेट दवाखाने करून 3-3, 4-4 हजार रुपये लागलेले आहेत, तरी बी पण त्यांचा आजार बरा नाही झालेला आहे। आज जसे पत्रकार परिषदात आले तेव्हापासून पूरा स्टाफ अति आलेला आहे, नायब तहसीलदार वगैरे सारे आज अति आलेले आहेत। हे सराळा गाव आहे, एरंडा उपकेंद्र अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र कान्हेरी सरप अंतर्गत हे गाव आहे। या गावामध्ये संडास उलटीचे परवापासून पेशंट आहेत। आता या गावची लोकसंख्या जवळपास 850 आहे, याच्यामध्ये जवळपास कालपासून आपण जे सर्वेक्षण करत आहोत आणि उपचाराखाली जवळपास 59 नागरिकांना संडास उलटीची सौम्य लक्षण आपल्याला आढळून आलेले आहेत। या ठिकाणी आपण मेडिकल पथक तयार केलेलं आहे, 4 MBBS डॉक्टर आहेत, 2 BMS डॉक्टर आहेत आणि 10 पथक गावामध्ये कंटिन्युअस सर्वेक्षण चालू आहे। जे काय उपचारासाठी लागणारा औषध साठा आहे, IV सलाईन असतील, ORS असेल, मेट्रो असेल, सिप्रो असेल, सर्व याची उपलब्धता आहे। तालुका आरोग्य अधिकारी असतील, जिल्हा साथरोग अधिकारी आणि मी स्वतः जिल्हा आरोग्य अधिकारी, आम्ही कालपासून या ठिकाणी कंटिन्युअसली सर्वेक्षण आणि उपचार करत आहोत। परिस्थिती सध्या नियंत्रणामध्ये आहे। आपण यामध्ये जे पेशंट संडास उलटीचे आहेत त्यांचे शौचे जे नमुने पण घेतलेले आहेत, पाण्याचे पण नमुने घेतलेले आहेत, तपासणीसाठी पाठवलेले आहेत। तपासणी अंती एक्झॅक्ट कशामुळे झालेले आपल्याला कळेल। सध्या जे काही सिम्पटम्स आहेत नागरिकांना, रुग्णांना, त्या सिम्पटम्सच्या आधारे आपण आता उपचार करत आहोत आणि उपचाराला चांगला प्रतिसाद मिळत आहे। कॅमेरा पर्सन राजकुमार मोहट के साथ मनीष टेमरे की रिपोर्ट।